फ्रेंड्स, आता आपण आलो आहोत स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या म्युझियमवरती. ह्या म्युझियममध्ये खूप सारे फोटोज आहेत. हे म्युझियम लातूर डिस्ट्रिक्टमध्ये रेनापूरमध्ये आहे. रेना कारखाना म्हणून असं शुगर फॅक्टरी आहे, त्याच्या साईडलाच आहे हे म्युझियम. तिथं तुम्ही नक्की विजिट करा, खरंच खूप छान आहेत. आणि विलासरावजी यांचे खूप सारे मेमरीज आहेत. इथं आल्यानंतर आपल्याला विलासराव देशमुखांची खूप मनापासून आठवण येईल. किती सारे झाडे तुम्ही पाहू शकता. इथं बसण्यासाठी बनवलेले गेलेले ते आहेत. इथं काही माणसं आलेले आहेत फोटोशूट करण्यासाठी. या झोप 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 झोप. तर फ्रेंड्स, त्याच म्युझियमच्या आणि रेना फॅक्टरीच्या एरियामध्ये एक सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. तर चला तर आपण त्या सिद्धिविनायकाचं सुद्धा दर्शन घेऊया. तुम्ही ह्या मंदिराचा परिसर पण पहा, किती छान आहे. आता चला सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊया. वॉटर फाउंटेन पण होतं वाटतं, पण आता सध्या बंद आहे हे. आणि त्यामध्ये वॉटर पण आहे आणि ह्या पाण्यामध्ये खूप सारे शेवाळं पण आहे. आता लक्ष द्यायला पाहिजे. इच्छापूर्ती कासव. आता आपण बाजूचा पण आणखी थोडासा परिसर पाहून घेऊया. तुम्ही पाहू शकता की इथं संध्याकाळी बायका येऊन अशा गप्पा मारू शकतात. मला पण गप्पा मारायला आणि मज्जा करायला खूप आवडते. थँक्यू. तुम्ही हे कधी चालू करता? पाणी असल्यावर. मग आता थोडं पण नाही का, म्हणजे हे होणार नाही पाणीच नाही ना मोटरीला. मोटरी उघडे टाकी तिथं दिसायले की त्या मोटरीला पाणी. थोडं पाणी आहे तिकडे त्या ह्याला. हे का अंकल? हो हो. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा कॉमेंट करायला विसरू नका. ओके, तर भेटूया असंच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. मला घरी जायचं. ह्या इथल्या आमच्या टीम मेंबर्सला कबड्डी खेळू म्हणाले तर कबड्डी खेळायचं. उगाच